नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खरवस। हे पहा, मी अर्धा लिटर हे दूध घेतलेलं आहे। हे खरवसचं दूध आहे। आता पहा, गाय किंवा म्हशी यांना बाळ किंवा वासरू झालं तर 2 ते 3 दिवस त्यांना ते दूध येतं। ते दूध म्हणजे खरवसचं दूध। हे पहा, गावाकडे ते मिळतं लवकर, पण आता जर सिटीमध्ये किंवा शहरामध्ये जे डेअरी असतील दुधाच्या, तिथे तुम्हाला हे मिळून जाईल सहज। आता पहा, मी हे डेअरीमधून घेतलेलं आहे। हे अर्धा लिटर दूध आहे। हे पहा, अर्धा लिटर दूध आहे, तर मी हा पावशेर गूळ घेतलेला आहे। तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल तर तुम्ही गोडीनुसार तुम्ही गूळ यूज करू शकता। इलायची घेतलेली आहे पहा मी बारीक करून। आता पहा, हे नॉर्मल दूध आहे, हे थंड दूध आहे। यातली मी 1 वाटी त्या दुधामध्ये मिक्स करणार आहे। हे पहा, दूध आहे, यामध्ये आता मी 1 वाटी नॉर्मल म्हणजे थंड दूध हवं आहे ते मिक्स करणार आहे। यामध्ये मी गूळ टाकून घेणार आहे। आता इलायची टाकून घ्यायची आहे। आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, आपल्याला छान आता हे मिक्स करायचं आहे। तुम्ही गुळाऐवजी गूळ पावडर वापरली तरी चालेल। गूळ थोडासा असा भुगा राहिला तरी चालेल, कारण जेव्हा आपण शिजायला टाकतो त्यावेळेस ते वितळतं पूर्ण आणि छान मिक्स होतो। आता पहा, गॅसवर मी असं एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे। आता हे पाणी आपण थोडंसं गरम हे मी ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण हे छान पसरून घेणार आहोत। हे पहा, ताटामध्ये आता मी हे सगळं दूध टाकून घेतलेलं आहे। आता हे ताट आपल्याला त्या पातेल्यावर ठेवायचं आहे। हे पहा, पातेल्यावर आता मी ते ठेवलेलं आहे दूध। आता त्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत 15 ते 20 मिनिट, छान वाफवून देणार आहोत। एका मंद आचेवर आपल्याला 15 ते 20 मिनिट ठेवायचं आहे। हे पहा, आपलं खरवस हे छान शिजलेलं आहे, म्हणजे पहा हे पाणी राहिलेलं नाही आहे बिलकुल। आता याला 5 ते 10 मिनिट आपण थंड होऊ देणार आहेत। हे पहा, आता आपली खरवस ही पूर्ण थंड झालेली आहे। हे पहा, आता आपण या सुरीच्या साहाय्याने जे काप करून घेणार आहोत छोटे छोटे। हे पहा, जसं आपण ढोकळ्याला काप करून घेतो तशा पद्धतीने आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत। आता हे आपले काप सर्व काढून घेणार आहेत मी। हे पहा, आता असे सर्व मी काप काढून घेत आहे। हे पहा, हे झाली आपली खरवस तयार। खायला खूप टेस्टी लागते, नक्की तुम्ही करून पहा। धन्यवाद। यालाच गावाकडे चिकाच्या वड्या असंही म्हटलं जातं। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।